काय परफेक्ट पाटील जी, खात्री झाली ना? परफेक्ट. राम राम परफेक्ट पाटील जी. अरे राघव, नवीन मॅसी मॅसी मॅक्स प्रो इंटर कल्टिवेशन बरोबर. मधोमध चालू शकेल, पिकाला काहीही त्रास न होता तण काढू शकेल. परफेक्ट नॅरो आहे. परफेक्ट नॅरो ट्रॅक. नक्कीच तंत्रज्ञानामध्ये सर्वात परफेक्ट आहे आणि कामात तर अष्टपैलू. मेसी मॅक्स प्रो इंटर कल्टिवेशनचा परफेक्ट स्पेशलिस्ट. सच्छिद्रता, खोली, बचत, कव्हरेज सर्वातच परफेक्ट. इंटर कल्टिवेशन साठी मॅसी मॅक्स प्रो सर्वात परफेक्ट आहे. बरोबर. मोठ्या कामाचा आहे हा छोटा ट्रॅक्टर.